नमस्कार, मी प्राची पाटील। तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून स्वागत आहे। तर आज मी तुम्हाला घरच्या घरी मनुका कसे बनवतात ते दाखवणार आहे। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात। तर काल आमच्या इथे द्राक्षवाला आला होता, त्याच्याकडून आम्ही दोन प्रकारची द्राक्ष घेतलेली आहेत। ही थोडीशी लांबट अशी द्राक्ष आहेत, ती आपण ह्या भांड्यामध्ये ओतून घेऊयात। आणि ही थोडीशी गोल अशी बुटकीची द्राक्ष आहेत, ही बघा। ही आपण या ताटामध्ये घेऊयात। ही द्राक्ष आम्हाला 40 रुपये किलो अशी स्वस्तामध्ये भेटली होती। ती एवढी द्राक्ष खाऊन काय करणार, म्हणून आम्ही त्याचे मनुके बनवणार आहोत। लोकांना वाटतात की ही द्राक्ष खूप आंबट असतात, पण ही द्राक्ष आंबट नसतात, खूप गोड असतात। अशा प्रकारे एक एक काढून घ्यायची आहेत ही द्राक्ष। अशा प्रकारे द्राक्ष आपण काढून घेतलेली आहेत। आता आपण ही द्राक्ष काढायला सुरुवात करूयात। ही पहा, ही पण खूप छान आणि सुंदर द्राक्ष आहेत आणि खूप गोड सुद्धा आहेत। सीजन आलाय आणि द्राक्षांचा पण सीजन आलाय, तर या दोन्ही गोष्टींचा आपण फायदा कसा घेऊ शकतो, तर म्हणूनच मी तुम्हाला या द्राक्षांपासून मनुके कसे बनवतात ते दाखवणार आहे। आता हे सर्व द्राक्ष मी काढून घेते आणि तुम्हाला पुढची कृती दाखवते। आता ही द्राक्ष आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया। आता ही द्राक्ष आपल्याला 2-3 वेळा धुवून घ्यायचे। या द्राक्षांमध्ये असे मऊ मऊ पण असे द्राक्ष असतात, ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत। आता ही द्राक्ष आपल्याला या चाळणीवरती अशी लावून घ्यायची आहेत। ही द्राक्ष पण त्याच पद्धतीने धुवून घ्यायची। ही पण द्राक्ष आपल्याला 2-3 वेळा धुवून घ्यायची आहेत। या द्राक्षांमध्ये पण आपण बघून घ्यायचे आहेत, कुठेतरी अशी नरम वगैरे असतील तर ते आपण काढून घ्यायची। आता ही द्राक्ष आपल्याला या चाळणीमध्ये अशी लावून घ्यायची आहेत। तर आम्ही दोन्ही या टोपांमध्ये असं पाणी तापत ठेवलेलं आहे आणि पाणी तापलं की ह्या चाळणी आपण यांच्यावरती ठेवून द्यायची आहे। काही लोक काय करतात की या उकळत्या पाण्यामध्ये द्राक्ष टाकून अशी हे करून घेतात, पण आम्ही तसं नाही करणार आहोत। आम्ही फक्त ही द्राक्ष वाफवून घेणार आहोत। तर याच्यामध्ये ग्लुकोज आणि मॅग्नेशियम असतं, ते जर आपण उकळून घेतलं तर त्याच्यातलं सगळे जीवनसत्व निघून जातात, म्हणून आपण फक्त वाफवून घेणार आहोत, उकळून नाही घेणार आहोत। तर आता पाणी तर उकळलेलं आहे, त्याच्यावरती आपण ही द्राक्ष अशी ठेवून द्यायची। त्यांच्यावरती आपण आता फक्त झाकण ठेवून देऊया। ही द्राक्ष आपल्याला फक्त 5 ते 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायची आहेत। गॅस एकदम मीडियम करून घ्यायचे। आता आपण झाकण काढून पाहूयात द्राक्ष झाले आहेत की नाही ती। द्राक्ष तर आपली झाली आहेत, ही पहा मस्तपैकी फुगलेली पण आहेत। ही द्राक्ष अशीच फुगली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे। ही जर जास्त वेळ ठेवायची नाही आहेत, अजून जास्त नरम होतात, म्हणून जास्त वेळ नाही ठेवायची, जेवढाच वेळ ठेवायचा आणि बंद करून घ्यायचा आपण गॅस। ही द्राक्ष आता आपल्याला पंख्याखाली नेऊन ठेवायची आहेत आणि एक एक अशी काढून लावायची आहेत। आता आपण याचं पण झाकण काढून पाहूयात, हे पण द्राक्ष झालेत का नाही ते। ही पण द्राक्ष तर चांगली झाली आहेत, चांगली फुगलेली पण आहेत। ही पहा चांगली अशी फुगलेली आहेत। यांचा पहिला कलर असा हिरवागार होता, आता थोडा पिवळसर असं दिसतोय। तर आता आपण ही पण द्राक्ष खाली उतरूयात आणि गॅस बंद करून घेऊयात। तर आता आम्ही या ट्रेला आणि प्लेटला असं कापड बांधून घेतलेलं आहे। तर याच्यावरती आपण हे द्राक्ष अशी लावून घ्यायचे। त्या प्लेटवरती पण आपण असे जवळ जवळ द्राक्ष आपण लावून घेऊयात।
तर अशा प्रकारे आम्ही दोन्ही प्लेटमध्ये अशी द्राक्ष लावून घेतलेली आहेत। तर या प्लेटला आम्ही कापड याच्यासाठी बांधलेलं आहे की हे द्राक्ष सुकत घातलेले आहेत त्याच्यातलं जे पाणी असतं ते हे कापड शोषून घेतं, म्हणून आम्ही बांधून घेतलेलं आहे। आणि महत्त्वाचं म्हणजे ते चिटकून बसत नाही द्राक्ष म्हणून। आता ही द्राक्ष आहेत ते आपल्याला 1 तासासाठी पंख्यावरती वाळवून घ्यायची आहेत। त्यानंतर या द्राक्षातलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचे चांगले खिसमिस तयार होतील। आता ही द्राक्ष 1 तासभर पंख्याखाली वाळवून घेतलेली आहेत। आता ही द्राक्ष आपण उन्हामध्ये वाळवूया। तर आता मी आमच्या वरच्या रूम मध्ये आलेली आहे आणि आता दुपारचे 12 वाजलेले आहेत। त्या कडकडीत उन्हामध्ये आता आपण वाळवून घेणार। आपण रिटर्न जाऊया। संध्याकाळचे 5 वाजले की आपण पाहूयात ऊन उतरलं की हे द्राक्ष किती वाळलेत। ओके, आता आपण जे द्राक्ष सुकट टाकलेत ना ते काढून घेऊयात। आपण पाहू शकता छान प्रकारे सुकलेले आहेत। आता हे मनुके आम्ही दुपारी 12 वाजता वाळत घातले होते, ते आता संध्याकाळी 6 वाजता आम्ही काढले। ते साधारण एवढे सुकलेले आहेत। आता हे मनुके आम्ही रात्रभर असेच पंख्याखाली सुकत घालणार आहोत आणि उद्या सकाळी परत 12 वाजता सुकत घालणार आहोत। अशा प्रकारे आपले द्राक्षांचे मनुके तयार करून झालेले आहेत। यांना आम्ही 2 ते 3 कडक उन्हात वाळवून घेतलेले आहेत। तुम्ही पाहू शकता हे गोलवाले द्राक्षांचे मनुके आहेत, हे लांबवाले द्राक्षांचे मनुके आहेत। हे दोन्ही पण द्राक्षांचे मनुके खूप छान असे सुंदर दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता। या मनुकांचा वापर तुम्ही प्रसादाचा शिरा किंवा अन्य पदार्थामध्ये तुम्ही वापरून घेऊ शकता। तुम्हाला जर आवडत असतील तर हे मनुके तुम्ही असेच देखील खाऊ शकता। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा। चला तर मंडळी, आता मी तुमची रजा घेते। पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन उन्हाळी रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये। भरपूर खा, हेल्दी रहा। धन्यवाद।